नमस्ते मित्रांनो, घरगुती उपाय या ऑफिशियल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या तोंडावरती पुन्हा हिवाळा सुरू होणार आहे आणि या कालावधीमध्ये सर्दी, खोकला, पडसे यासारखी जी समस्या आहे ती मोठ्या प्रमाणात जाणवत असते। आपल्या घरामध्ये जर लहान मुलं असतील आणि त्यांना जर सर्दी खोकल्याची समस्या जाणवली तर आपली खूप डोकेदुखी वाढते, कारण अशी लहान मुलं औषध सुद्धा लवकर घेत नाहीत। त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जेवण केलं जातं, भूक वाढलेली असते आणि त्यामुळे बऱ्याच वेळा खाल्लं जातं आणि त्यामुळे पित्ताची समस्या सुद्धा मोठ्या प्रमाणात भेडसावत असते। तर या दोन्ही समस्यांवरती आज एक अतिशय साधा सोपा घरगुती उपाय आणलेला आहे। या उपायाने तुम्ही सर्दी पडसेची समस्या जी आहे ती सुद्धा गायब करू शकता। त्याचबरोबर शरीरामध्ये वाढणारे जे पित्त आहे ते पित्त सुद्धा कायमस्वरूपी घालवू शकता। चला तर मग पाहूया कशा पद्धतीने करायचा आहे हा उपाय। त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर खालच्या लाल बटनाला क्लिक करून चॅनलला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन दाबा, ऑल करा, म्हणजे आमचे असेच नवनवीन घरगुती उपाय सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील। या उपायासाठी मी काही पदार्थ या ठिकाणी घेतलेले आहे। सर्वप्रथम 1 कप दही घेतलेला आहे। मुद्दामून मी कपामध्ये दही घेतलेला आहे कारण प्रमाण कळावं त्यासाठी। त्याचबरोबर आलं घेतलेलं आहे, लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या आहे, थोडीशी साखर आहे। या ठिकाणी मी आले लसणाची पेस्ट घेतलेली आहे। आपल्याला याची जी पेस्ट करायची आहे त्याऐवजी तुम्ही डायरेक्ट जी आले लसणाची पेस्ट मिळते ती सुद्धा या ठिकाणी वापरू शकता। मात्र घरगुती जर पेस्ट तयार केली तर ती कधीही चांगलीच असते। लहान मुलांना जर सर्दीची समस्या भेडसावत असेल किंवा खोकल्याची समस्या भेडसावत असेल तर त्यावरती दही हा अतिशय रामबाण उपाय आहे। आता बरेच जण मला म्हणतील की या दह्याने सर्दी वाढणार नाही का? तर मुळीच नाही। दिवसातून 2 वेळा तुम्ही हा उपाय करायचा आहे। फक्त दही खायचं नाहीये, तर त्यामध्ये आपण जे घटक मिसळणार आहोत त्याने सर्दी आणि पडसेची जी समस्या आहे ती पूर्णपणे नाहीशी होते। लहान मुलांचे नाक गळतात किंवा चिकट पदार्थ नाकामधून बाहेर येतो, काही जणांना क्रॉनिक सर्दी होते आणि जाड असा कप त्या नाकातून बाहेर पडतो किंवा तोंडावाटे बाहेर पडतो, त्यांच्यासाठी सुद्धा हा अतिशय रामबाण असा उपाय आहे। सर्वप्रथम आपण या 1 कप दह्यामध्ये 2 चमचे साखर या ठिकाणी टाकणार आहोत। साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता किंवा कमी सुद्धा करू शकता, आपल्या मनावरती आहे। मात्र जास्त मोठ्या प्रमाणामध्ये साखर तुम्ही घ्यायची नाहीये। त्यानंतर यामध्ये आलं लसणाची जी पेस्ट आपण तयार केलेली आहे ती ऍड करायची आहे। आता आल्याचं प्रमाण यामध्ये किती घ्यायचं हे आपल्या थोडंसं मनावरती आहे, कारण जास्त प्रमाणामध्ये जर आलं घेतलं तर हे जे मिश्रण आहे हे तुम्हाला थोडंसं तिखट जाणवू शकतं। त्यामुळे आल्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी करू शकता। मात्र ज्यांना तिखटपणा सहन होत आहे त्यांनी आलं जास्त घेतलं तरी चालेल, कारण हे जे मिश्रण आहे हे मिश्रण आपल्या घशावरती इफेक्ट करणार आहे। थोडंसं गोड आणि थोडंसं तिखट असं चवीचं या ठिकाणी आपलं दही तयार झालेलं आहे। दिवसातून 2 वेळा तुम्ही हा उपाय करू शकता। सकाळी जेवताना आणि संध्याकाळी जेवताना सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता। रात्रीचा हा उपाय करायचा नाहीये, कारण रात्री 9 नंतर दही खाणे हे शरीरास अपायकारक असतं। त्यामुळे सकाळी आणि संध्याकाळी 7च्या आतमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे। यामध्ये महत्त्वाचं म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेलं थंड दही आपल्याला वापरायचं नाहीये। नॉर्मल टेम्परेचरला जे दही ठेवलेलं असेल तेच आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे। अगदी सहज करता येण्याजोगा हा उपाय आहे। ज्या स्त्रिया असतात, स्त्रियांच्या वजनाची जी समस्या असते ती समस्या सुद्धा या उपायाने झटक्यात कमी होते। तुम्ही जर 2 वेळेस 1 कपभर दही जर खाण्याचा जर प्रयोग केला तर बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये स्त्रियांचं वजन कमी झालेलं आपल्याला दिसून येईल। हा उपाय पित्तशामक सुद्धा आहे, म्हणजे आपल्या शरीरामध्ये जर पित्ताची समस्या असेल किंवा अंगावरती लाल चट्टे येत असतील किंवा करपट ढेकर येत असेल, उलटी व्हायला होत असेल तर हा उपाय तुम्ही जर इन्स्टंट केला तर 5 मिनिटांमध्ये तुमची जी पित्ताची समस्या आहे ती बंद होते आणि 1 आठवडाभर जर हा उपाय केला तर पित्ताची समस्या सुद्धा तुम्हाला पुन्हा जाणवणार नाही। तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण दह्यामध्ये हे जे 2-3 पदार्थ मिक्स केलेले आहे याचा वापर करून पावसाळ्यातील इन्फेक्शन जे असतं त्यावरती सहजरित्या मात करू शकतो। आपल्या शरीरातील पित्ताची समस्या कायमस्वरूपी घालू शकतो। त्याचबरोबर वजन ज्या स्त्रियांना किंवा पुरुषांना सुद्धा कमी करायचं आहे त्यांनी हा उपाय सलग 10 ते 15 दिवस जरी केला तरी त्यांना बाकीच्या समस्यांपासून तर सुटका मिळणारच आहे, त्याचबरोबर वजनाची समस्या सुद्धा त्यांची कमी होण्यास मदत होणार आहे। चला तर मग नक्की करा हा उपाय, आपल्या प्रियजनांना सुद्धा सुचवा आणि हा उपाय कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा। पुन्हा भेटूया अशाच नवीन घरगुती उपायासह। तोपर्यंत स्वस्थ रहा, निरोगी रहा। नमस्कार।